नमस्कार, मी आता खासदार सुनीलजी तटकरे यांच्याबरोबर बाणकोटच्या हिंमतगडावर आहे. महाराष्ट्र सरकारनं जो एक दुर्दैवी निर्णय घेतला होता, त्या निर्णयानुसार महाराष्ट्र टुरिझम पॉलिसीनुसार 3 सप्टेंबरला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये ब प्रवर्गातले किल्ले हे भाडे तत्वावर वेडिंग डेस्टिनेशन आणि हेरिटेज हॉटेलसाठी देण्यात यावेत अशी जी एक संकल्पना मांडण्यात आली होती त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आता या बाणकोटच्या हिंमतगडावर आलो आणि तुम्हाला याच्यासाठी दाखवतो. इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य आहे, मागे समुद्र आहे, इथे वॉटर स्पोर्ट्स होऊ शकतात, आतमध्ये किल्ल्यामध्ये शिवसृष्टी होऊ शकते, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा जाज्वल्य जागृत केला जाऊ शकतो. इतके चांगले उपाय असताना केवळ महसूल वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकार किल्ले हेरिटेज हॉटेल आणि वेडिंग डेस्टिनेशनसाठी भाड्याने देण्याचा जो प्रस्ताव आणतोय त्याचा खरोखर निषेध करावा तितका थोडा आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री वारंवार सांगत असले की महाराजांच्या किल्ल्याला नख लागणार नाही, तरी सुद्धा जोपर्यंत सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकार किल्ले भाडेतत्वावर देण्याचा हा जीआर मागे घेत नाहीत तोपर्यंत हा निषेध असाच चालू आहे.